नमस्कार, मी शकुंतला नरोडे. तुमचं माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीसाठी आपण ही अर्धा किलो डाळ घेतलेली, मी 2-3 पाण्याने याला धुवून घेतलेली आहे. आणि आपण हिला कुकरमध्ये आता शिजायला घालणार आहे. तर हे 4-5 माणसासाठी भरपूर पोळ्या होते त्या अर्धा किलोमध्ये. आणि याची थोडीशी डाळ आपण अगदी एवढी डाळ आपण थोडी आमटीला पण वापरणार आहे. आणि ते त्याचा कट जो निघाल तो पण आमटीला वापरणार आहे आपण. त्याच्यात आता पाणी घालू आपण शिजायला. पाणी थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपल्याला त्याचा कट बाजूला काढून घ्यायचे. 3 तांबे पाणी टाकले मी करून घेतले. एकदम गाळ शिजली, म्हणजे जास्त गाळ पण नाही, पण जशी शिजायला पाहिजे तशी पूर्ण शिजलेली. 4 शिट्ट्यामध्ये शिजती ती. थोडीशी हवा काढून टाकायची, नाहीतर 3 शिट्ट्या करून त्याला आपल्यामध्ये थंड होऊन द्यायचं. आता याचं आपण पाणी काढून घेणार. अशी चाळणी ठेवायची एखादं भांडं खाली ठेवून त्याच्यावर, आणि आपल्याला त्याच्यावर काढून घ्यायचं. आता हे बघा, मी याच्यात पुरणात जायफळ घालते, कोणी कोणी बडीशेप घालतं, सुंठ घालते. तर त्याची म्हणजे चांगलं लागतं ते पण पोळ्या फुटण्याची भीती असते, कारण ते जाड असं भरड्यासारखं पूर्ण वाटलं जात नाही. आणि हे जायफळ जर घातलं तर दुसरं काहीच घालायची गरज नाही. खूप छान याचा सुवास असतो आणि पचनाला पण चांगलं असतं. आणि हे असं जायफळ आणताना असं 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 करून बघायचं दुकानातून आणताना. जड लागलं पाहिजे तर ते चांगलं निघतं आतून, नाहीतर एकदम हलका असलं तर आतमध्ये त्याला किडलेलं असतं आणि जाळे लागलेले असते. तर असं जड बघून आणायचं. तर आपण हे अर्ध जायफळ घालणार आहे याच्यात. आणि हा गूळ घेतलेला आहे, म्हणजे पहिलंच हे होतं ते असं फोडलेला गुळ येतो. आणि चांगला ओरिजिनल गुळ आहे हा पतंजलीचा. तर काळा गुळच वापरा तुम्ही. ढेप आणली अशी अर्धा किलोची तर ती काळीच बघून आणा. पिवळा गुळ जर आणला तर त्याला जास्त पाणी सुटतं, पुरण बरोबर होत नाही ते. आता हे आपल्याला याच्यात गुळ कालवण्या अगोदर आपण काय करायचं, आपल्याला आमटीला थोडीशी डाळ लागते. तर ती डाळ आपण अशी एकदम मी मसाला काढून घेतलेला आहे तर त्याच्यात काढून ठेवू अगोदर. मी इकडून नको, असं समोर नको. वाटी पण नव्हती घेतली. ठीक आहे ना, सांगतो. आता गॅस चालू केलेला आहे. आपण ते याला परतून घेणार आहे. तर आता पहिले घट्ट होतं, पाणी काढून घेतलं त्यावेळी. आता गूळ घातला आणि आता ते जसं गरम होईल तसं थोडं पातळ पण होईल ते. आणि नंतर मग परतत राहायचं त्याला तसंच, मग ते घट्ट होईल थोडं नंतर. आता आपलं हे परतून झालेलं आहे. तर आता हे कसं ओळखणार तुम्ही योग्य पुरण आपलं होतं आहे असं कळण्यासाठी काय करायचं, आता ते पहिलं थोडं पातळ झालेलं होतं गरम करायला आपण जे गूळ काढून ठेवलं. आता परतून झालं आहे. आता हे उलटं ना त्याच्यात पीठ उभं राहतं.
तर समजायचं की आपलं पुरण आता झालेलं आहे व्यवस्थित. त्याला आता हे जायफळ घालून मी असं एक छोटा पेला घेतला आणि त्याच्यात बेलण्याने कुटून घेतलं आणि त्यानेच कुटून घेतलं. त्याला मिक्सरमध्ये नाही काढलेलं, असं काही नाही केलेलं. तर आपण याच्यात टाकून घेऊ. आता हे थोडंसं थंड झालं आहे पुरण, म्हणजे पूर्ण थंड पण नाही आणि एकदम गरम पण नाही. अशा वेळेस टाकायचं. खूप गरम असताना टाकलं तर याचा वास कमी होतो. त्याला मिक्स करून घेऊ असं आणि पुरण वाटून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये टाकून आपल्याला हे असं पुरण जर बनवलं ना, तर शिल्लक जर राहिलं तर तुम्ही एखाद्या जाड असते ना प्लॅस्टिकची पिशवी, त्याच्यात जरी ठेवलं पॅक तोंड बांधून त्याचं, तर 15 दिवस हे पुरण खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही कधी पण परत 15 दिवसात परत पोळ्या करायच्या असल्या तर करू शकता, तुम्हाला आवडत असलं तर. असं करताना कुठं जर केलाच पोळ्याचं आवडतच असलं तर जास्त करायचं आणि नंतर वापरायसाठी ठेवून देऊ शकता तुम्ही फ्रीजमध्ये. असं फक्त उघडं नका ठेवू. त्याला आपलं पुरण बारीक करून घ्यायचं. तर त्याची चाळणी मगाशी आपण त्याचं पाणी काढून काढलं होतं, तर त्यांनीच करणार, त्याला पाहिजे काही गरज नाही. आणि असं एक मोठं पातेलं घ्यायचं जरा आणि गॅसवरती त्याच्यावर ठेवायचं. खाली पण असं एखादं मोठं कटोरं किंवा परत गिरत असले तर ठेवायचं, कारण आपण ज्या बारीक त्या बाजूने सांडतो, तर त्यासाठी अशी सेटिंग करायची त्याची. आणि आता हे पुरण घालायचं आणि आता हे असं लोटी असली किंवा तांब्याच्या बुडाने असं त्याला असं अरे हे टाकलं. याच्यावर दाखवा ना तुम्ही हे पडलेलं खाली पातेल्यात. हे बघा असं पुरण झालंय, मस्त झालं एकदम. आता हे अजून थोडं घट्ट होणार नंतर हवं लागलं, तर असंच पुरण पाहिजे आपलं. तर आता हे आपलं सगळं पुरण वाटून झालेलं आहे आणि हे असं झालेलं आहे बघा. असंच पाहिजे आपल्याला पुरण. आणि आता हे थोडं थंड होईन तोपर्यंत आणखीन ते घट्ट होईल थोडंसं, म्हणजे व्यवस्थित होईल आपल्याला पुरणपोळी करायला. तोपर्यंत आता ते शिट्टे झालेले आहेत कुकरचे, तर ते थोडं थंड होईपर्यंत आपण आता इकडची तयारी करून घेऊ. भजी बनवायचे आपल्याला. कांदे असे कापून घ्यायचे लांब लांब आणि आता त्याच्यात आपण थोडा ओवा टाकू. थोडंसं हिंग घालू, थोडी कोथिंबीर, हळद, तिखट, मीठ टाकू. आता नंतर आपण थोडीशी आता सध्याला थोडं कमीच टाकू. बेसन पिठा परत लागलं तर थोडंसं वाढवू आपण त्याच्यात. तर आमटीसाठी आपण थोडे धणे घेतलेले, खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, हे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 2 लवंगा आणि 4 मिरी घेतलेले आणि लसूण थोडा जास्त घ्यायचा. थोडा ओला लसूण मस्त वास येईल. आणि ही डाळ आपण पुरण गूळ घालायच्या अगोदर डाळ काढून ठेवली. जास्त आमटी करायची असली तर अशी त्याच्यातली थोडीशी डाळ बाजूला काढून घ्यायची आणि हे कटाचं तर आपण वापरणार असे पाणी कमी करायची असली तर ह्या कटाच्या पाण्यात आमटी होऊ शकते. आणि आपल्याला जर जास्त करायची असली तर त्याच्या सहित ही डाळ घालायची थोडीशी. आता आपल्याला एक कांदा घालायचा आहे भाजून, तर त्यासाठी आता आपल्याकडे काही चूल नाही आहे, त्याच्यामुळे आपण याला असं चिरा द्यायच्या.
आता गॅस चालू करू आपण आणि याच्यावर कांदा असा ठेवून द्यायचा आणि गॅस थोडा कमी करायचा. त्याला आरामशीर इकडे भाजून द्यायचं, तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. तेल घालू आता थोडं, ते खोबरं भाजून घेऊ. आता तेल तापलेलं आहे. आपला कांदा भाजून झालेला आहे. आता याला आपण तव्यावर टाकून फोडून घ्यायचा. याच्यातच आपण हळद घालून घेऊ. याच्यात असं भाजलं ना, हळदीचं कांद्याचं मिळून मस्त भाजतं त्याच्यात. चला आता आपण आल्याचे तुकडे घालू आणि याच्यात आपण थोडंसं जायफळ पण घालणार आहे. तर आता पहिलं आलं आणि हे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे आपल्याला फोडणीत घालायचे. त्याच्यामुळे आलं मिक्स म्हणजे फिरून घ्यायचं याला. याच्यात आपल्याला कढीपत्त्याचे पानं घालायचे 2-4 आणि थोडंसं पुदिना घालायचं 2-3 पानं. आता हे वाटण बनवून घेतलेलं आहे मी. आपल्याला फोडणीत घालायचं म्हणून असं थोडंसं जाडसर वाटायचे. आणि हे आता आपण धने, चला आता आमटी फोडणीला टाकायची. आपल्याला पातेल्यात तेल घालू. आता मोहरी घालू आपण याच्यात. कोथिंबीर, हिंग टाकायची. लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घालायची याच्यात. पहिले आपण कांद्यात भाजू. तर आता डाळीचं आपण कट बाजूला ठेवलं होतं ते टाकायचं. भांडं आहे आपलं, याच्यात पण थोडं पाणी घालून ते पण धुवून घ्यायचं. त्याच्यात टाकून द्यायचं. याच्यात आपण ही डाळ जी आहे ती तशी पण शिजलेली, त्याच्यामुळे तिला मी काही वाटून नाही घेते. याच्यात थोडी थोडी एक अर्धी मध्ये मध्ये डाळ पण दिसली पाहिजे, चांगलं लागते खायला. याच्यात तुम्ही एक सांगायचं राहील की याच्यात आपण खायचं पान जे असतं ना, नागिनीचं पान, ते जर असलं तर ते पण कच्चं पान वाटून घाला, देठ काढून. चला आता याच्या चवीनुसार याच्यात मीठ घालून नंतर थोडीशी कमी. आता याला आपण मंद आचेवरच याला उकळून द्यायची थोडी, चांगली 10 मिनिटं कमीत कमी. ते सगळं एकमेकात अर्क उतरलं म्हणून आमटीची चव भारी लागते. मोठ्या जाळावर नुसतं उकळायची नाही दाणं तरी. आता हे बेसन पीठ आपण मागाशी भाजीचं कालवून ठेवलेलं आहे. तर आता त्याच्यात आपण थोडासा रवा घालू. भाजी एकदम कुरकुरीत लागते. 2 चमचे रवा घालायचा. आपण त्याला रवा टाकून ठेवलं ते बेसन पिठात तो थोडासा फुगल त्याच्यात, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. तर कणिक आज मी कणिक एरवी चाळत नाही, पण आज पोळ्या करायचे म्हणून